वनिताज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आज मी बनवणार आहे डाळ मेथीची रेसिपी। गेल्या वेळेस आपण डाळ पालकची बघितली होती, आज मी डाळ मेथी बनवणार आहे। चला तर मग आपण त्याला लागणारे साहित्य बघूया। एक जुडी मेथी मी धुवून चिरून घेतली आहे। 3 टेबलस्पून तुरीची डाळ घेतली आहे। एक मीडियम कांदा चिरून घेतलाय आणि एक छोटा टमाटा पण चिरून घेतलाय। 1 टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून हळद, चवीला मीठ, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून गोडे मसाला, पाव टीस्पून हिंग आणि 1 टेबलस्पून तेल। सर्वात आधी मी तुरीची डाळ आणि मेथी कुकरमध्ये शिजून घेणार आहे। तर ही मी तुरीची डाळ टाकते, मग मेथी घालते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून कुकरला लावते। आता कुकरच्या 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे। कुकरच्या शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत। आता मी उघडून बघते, छान शिजलेली आहे आपली डाळ मेथी। आता ह्याला मी मॅश करते जरा, म्हणजे सगळं एकजीव होईल छान। डाळ मेथी आपली चांगली मॅश करून झालेली आहे। साधारण 1-2 मिनिटं आपण ती सतत मॅश करायची, म्हणजे डाळ दिसत नाही। इकडे कढई तापत ठेवली होती मी। आता मी त्याच्यात 1 टेबलस्पून तेल घालते, मोहरी, हिंग आणि कांदा। कांदा थोडा परतल्यावर आपण टमाटा घालणार आहे। आता हा टमाटा पण मी टाकते आणि 5 मिनिटं आपण परतूया। झाकण लावून कांदा टमाटा आपला छान परतला गेला आहे। आता मी ही शिजलेली डाळ मेथी त्याच्यात घालते। हळद, तिखट, गोडे मसाला, मीठ आणि एक अर्धा ग्लास पाणी मी ह्याच्यात घालणार आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं उकळूया। अशा प्रकारे आपली डाळ मेथी झालेली आहे। आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा। थँक यू।